नमस्कार. क्रोशाच्या या आगळ्या वेगळ्या दुनियेत तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण खांब डीसी किंवा डबल क्रोचेट हे शिकणार आहोत. त्याचा हा तुम्हाला नमुना दाखवते. याच्यात दोन प्रकारांनी हा खांब केलेला आहे. हा पिवळा वेगळा आणि पांढरा वेगळा. तर आता मी तुम्हाला तो कसा करायचा ते सांगते. बेसिक तुम्ही माझा साखळीचा व्हिडिओ बघितलाच आहे. त्याच्यानुसार साखळी केलेली आहे. मी तुम्हाला सांगताना सांगितलं होतं मुखा खांबाची उंची ही एका साखळी एवढी असते. अर्ध खांबाची उंची ही 2 साखळ्या एवढी असते. तर या खांबाची उंची ही 3 साखळ्या एवढी आहे. म्हणजे सुईपासून 3 साखळ्या सोडून चौथ्या साखळीत आपल्याला सुई टाकायची आहे. 1 2 3 आणि ही आता चौथी साखळी. आडी घ्यायची, साखळीत घालायची, आडी बाहेर ओढायची. 3 झाले की 3चा आडी घालून पुन्हा 2 करायचा आणि आडी घेऊन पुन्हा 2चा 1 करायचा. आडी घ्यायची, साखळीत सुई घालायची, पुन्हा आडी घ्यायची. 3 लूप तुमच्या याच्यावर झालेले तुम्हाला दिसतील. त्या आता 3चे 2 करायचे आणि ह्या 2चा 1 करायचा. अशा पद्धतीने हे खांब केला जातो. आता आपण पुढचा खांब बघतो. हे दिसतोय 3, हे 3, हे 3चे 2 आणि हा 2चा 1. अशा पद्धतीने 3 2 आणि 1. जर आता तुम्हाला 15 खांब करायचे असतील तर तुम्हाला साखळ्या किती घ्याव्या लागतील? 18. कारण याची उंची 3 साखळ्यां एवढी आहे. हा आता आपण शेवटपर्यंत करतो आहे. पूर्ण जितक्या साखळ्या आहेत तितक्या साखळ्यांवर हा खांब आपण करतो आहे. कारण वळवताना कसं करायचं हे मला तुम्हाला सांगायचं आहे. तर आता आपल्याला याच्यावर काम करायचं आहे. तर आपल्याला वळवावं लागेल. त्याच्यासाठी वळवण्यासाठी टर्निंगसाठी 3 चेन, 1 2 आणि 3 साखळ्या. आता हे वळवा असं, म्हणजे पाठीमागचं काम समोर येईल. आणि ही जी 3 चेन जी आहे ही ह्या पहिल्या खांब होतो. शेवटच्या ओळीचा पहिला खांब 3 चेन म्हणजे. हे 3 2 आणि 1. तीन आड्या 2 1 अशा पद्धतीने हे खांब केले जातात. आणि आता बेसिक साखळी आणि खांब आले की तुम्हाला क्रोशा आलंच. आणि आता प्रत्येक जेव्हा नवीन तुम्हाला प्रकार शिकविल तेव्हा खांबातले जे व्हेरिएशन्स आहेत, म्हणजे 1 आडी घेऊन खांब, 2 आड्या घेऊन खांब, किंवा खांब पुढून किंवा मागून, असे खूप वेगवेगळे प्रकार आहे. ते आपण त्या वेळेला त्या ॲटममध्ये जे वापरले जातील त्यावेळेला मी तुम्हाला त्यातल्या खांब कसा करायचा हे पहिले सांगून नंतरच ते फूल किंवा ते ॲटम कसा केला हे दाखवेन. आता आपण हाच खांब वेगळ्या पद्धतीने कसा केला जातो ते पाहू. आपण खांबाची उंची सांगितली होती 3 साखळ्या, 1 2 आणि 3, ह्या 3 साखळ्या. आता मी तुम्हाला सांगितलं 3 साखळ्या ज्या घेतो त्या आपण हा पहिलाच खांब असतो. आता आपल्याला दुसऱ्या साखळीत म्हणजे खांबात आधीच्या हे दुसरा खांब करायचा आहे. काय करायचं? 3 झाले ना, मगाशी आडी घेऊन आपण जो घालला होता त्याच पद्धतीने. फक्त आता पहिला जो एक खांब आहे त्याच्यातूनच फक्त सुई काढायची आहे. उरलेले 3, पुन्हा 3चा 2 आणि 2चा 1. म्हणजे काय होतं आहे, 3 आड्या आल्या की पहिल्या आडीतून आडी घेऊन हे करायचा, लूप करायचा. 3तून 2 करायचे आणि 2चा 1 करायचा. पुन्हा बघ, आम्ही तुम्हाला परत दाखवते. थोडं फास्ट झालं होतं. 3 लूप पहिल्या लूपमधूनच काढायचं.
मग 3चा 2 करायचे आणि 2चा 1 करायचा. काय होत आहे? 3 लूप. पहिल्या लूपमधूनच घ्यायचं, आडी घ्यायची प्रत्येक वेळेला. आता 3चा 2 करायचा आणि 2चा 1 करायचा. 3 लूप. पहिल्या लूपमधून आडी घेऊन सुई काढायची. 3 लूप राहतात. आता पहिल्या 2 लूपमधून आडी घेऊन सुई काढायची. 2 राहतात आणि आता 2चा 1 आडी घेऊन प्रत्येक वेळेला. याची पण लांबी 3 साखळी एवढीच आहे. पण हा खांब आणि या खांबातला दिसणारा फरक तुम्हाला दिसतो. हा खांब तुम्हाला मोठा जरी वाटत असेल तरी उंचीला तितकाच आहे, पण हा जरा भरीव असल्यासारखा आहे किंवा हा जास्त नाजूक दिसतो. भरीव असूनही नाजूक दिसतो. कोणी या पद्धतीने, कोणी त्या पद्धतीने, ज्याला ज्या पद्धतीने सोपं वाटतं त्या पद्धतीने हे काम केले जातात. हा पण दिसतो नाजूकच. तुम्हाला मी हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील याबद्दल सांगा.